मित्रांनो, आज मी तुम्हाला शिकवणार आहे की कुठल्याही MP3 गाण्यामधून तुम्हाला हवी ती रिंगटोन कशी तुम्ही काढू शकता। त्यासाठी मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र देखील रिंगटोन बनवायला शिकतील। त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला एका ॲप्लिकेशनची गरज आहे। त्या ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे। चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करू। त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला MP3 कन्व्हर्टर हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरमधून डाउनलोड करायचे। ॲप्लिकेशनची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे। त्यानंतर मित्रांनो, कापणार ऑडिओ, त्यानंतर तुम्हाला जे गाणं आवडते, ज्या गाण्यामधले तुम्हाला रिंगटोन काढायची ते गाणं तुम्ही सिलेक्ट करायचं। बघा मित्रांनो, तुम्हाला जी रिंगटोन काढायची ती त्या रिंगटोनला म्हणजे त्या भागाला तुम्हाला हायलाइट करायचं आहे। बघा मित्रांनो, उजव्या हाताला जे सेव्हचं बटन दिसतंय, इथे जाऊन तुम्हाला सेव्ह करायचं आहे। प्ले करून पाहू शकता मित्रांनो। इथं शेअरचं पण ऑप्शन भेटते। मित्रांनो, तुमची फाईल सेव्ह झालेली आहे, पहा मित्रांनो। या प्रकारे मित्रांनो, तुम्ही कुठल्याही गाण्यामधील कुठलीही रिंगटोन निवडून काढू शकता। व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रांनो सर्वांचे मनापासून आभार। आणि मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला तेवढं विसरू नका। धन्यवाद मित्रांनो।